काळकाई माऊली अंगणमूर्ती. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा आपल्या कोकणी शिवाय चॅनलवर. तर सगळ्यांना शुभ दसरा, दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजचा आपला ब्लॉग आहे दसऱ्याचा. तर पूजा वगैरे आता गाडीची वगैरे आपण करूया बघा ब्लॉगमध्ये. तर मम्मी पण काय जेवण बनवते स्पेशल ते पण दाखवतो. आधी गाडीची पूजा करूया. चला, इकडे आता पूजा चालू आहे आपली, दसऱ्याप्रमाणे करतात ती. आणि आपलं पिलू बघतोय कशी करतात. पिलू हाय कर, त्या ताटाला पाळा सारखा पाय पड. इकडे पुऱ्यांचं चालू आहे, पुरी. जय बाप्पा. तुला आवाज आहे ना? नो. पहिली 2 मिनिटं फक्त पहिला आधी सोनाने ठेवायचंय बघा. पहिले सोनाने करून ठेवायचंय. ते तांदूळ आहे जय बाप्पाचे आहे ना. काय टिकी नंतर लाव, नंतर लाव. कुठं लावलंयस हे बघ, का टिक्का लावलाय. मस्त मस्त. ए बस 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 बस. आता पूजा करायची ना. तिकडे काय बनवते मामी? तुला करायचे. हा तुला करायचे. पुरी खाणार तू? पुरी श्रीखंड मामी बनवते पुरी. पटापट बोल, पटापटा. हा सोनं सोनं आलं, सोनं सोनं सोनं. काय भूज आला? ठीक आहे. हा धागा साईडला साईडला. दसरा दिवस चालू झाला आहे. सोनं लुटणे आज आहे. सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. पुन्हा पडेल सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि सोनं लुटणे आज आहे, तर सर्वांनी सोनं लुटा आणि सोन्यासारखे व्हा. थांबला जरा, थांबला फक्त. आणि आमचा पिल्लू सारखं मामा करत आहे. त्या घरी सगळ्यांनी सोन्यासारखे व्हा, आनंदात राहा. काय बनवते? काय बनवते सांग. पुरी. काय बनवते पिल्लू? पुरी. पुरी आपल्या जी सेवा होईल तशी करायची.
काळकाई माऊली. तिसे गावची सावली. सावली आई. श्री काळकाई माऊली. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. बजरंगबली हनुमान की. पाय पडा. हा पाय पडा. हा पाय पडा. हा पाय पडा पिलो. झालं ना पाय पडा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. चला या नारळ फोडायला. नारळ नारळ चला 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 चला. चावी ठेवली गाडीची आपल्या. गणपती बाप्पा. गणपती बाप्पा बोल. मंगलमूर्ती. हा शाबास. नारळ चांगला छान फुटलेला आहे आणि आपल्या गणपती बाप्पा देव कालकी माता घरच्या कालकी माता पावन झालेला आहे. आता मग सगळ्या सुरे लावले. सगळ्या सुरे लावले आपण. नक्की म्हणजे बाप्पाला पहिला पाणी. नारळ पाणी. किलोकडे जय जय बाप्पा. हा उचलू नको काय. पाय पडा. आम्हाला टोपी कॅप काढा. हा पाय पडा. बाबांना आवाज दे. हे देव इथे. इथं ठेव. जय जय बाप्पा करायचं आहे. चला हे नीट ठेव पिलो. जय जय बाप्पा आहे. चल बाय बाय. पाय पडून वगैरे झाले. आम्ही चाललोय गाडीची पूजा करायला. होते येते चला येऊन जाऊ आपण साईडला. पिल्लू गाडी बसल्याने पूजा चालू आहे ना. कोण करते पूजा. तिथं कुठे लावली पिशवी. पाठी लावा. गाडी हा हो आहे ठीक आहे. चुकीचं बांधताय. इथं बांधा. इथं म्हणजे खाली खाली नाही येणार. हा असंच बसा. पहिलो हालू नको. असंच बस. हा ए नीट राहा नीट राहा. बांधा. तांदूळ टाकून ओढली. तांदूळ टाकते. ओवा दिवा गेला ते. थांब लावतो ना. या माझीच आहे पप्पांकडे. हा आहे. बस बस बस. गुलाबाचं फुल आहे ना इथं ठेवायचं. लावला. लाल लागला. हा काय लावलाय ना बघ. तो राहणार नाही त्याच्यावर.